Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is 6th lecture of Standard 9, Part 1, Chapter 2. To begin with, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. So now we will proceed. We have to work on surds in this lecture. So what is surd? What is order of the surd? Okay, etc., etc. We have to how to compare two surds, how to make addition, subtractions of the surds. All such things we are going to do. Now you know that if you take a real number, say 5, and then you calculate say root of 5. Root of 5 comes out to be a rational number. So this is surd. Root 5 is surd. Suppose I take a number you know that if 5 raised to 4 is taken. 5 raised to 4 is what? 625. So you can write 4th root of 625 is 5. But then 5 is not an irrational number. 5 is a rational number. So here 4th root of 625 is a rational number. So 4th root of 625 is not a surd. Root 5 is surd because it is a irrational number. So when you take if a is a positive rational number, एक आपण रॅशनल नंबर घेतला a जो पॉझिटिव्ह आहे, कारण निगेटिव्हचा रूट काढताच येत नाही तुम्हाला माहिती आहे, पॉझिटिव्ह आहे, तर मग nth रूट ऑफ a इज सपोज x. nth रूट म्हणजे काय? nth रूट याचा अर्थ काय? मी समजा असं म्हटलं, आता इथेच बघा 5ची चौथी पॉवर 625 आहे, म्हणजे 625चं 4th रूट 5 आहे. nth रूट म्हणजे इथे n असेल, n काही असेल, 5th रूट असेल, 6th रूट असेल, 7th रूट असेल. आता हे बघा 2⁻10 समजा मी घेतलं तर ते यू नो इट इज 1024. म्हणजेच मी कसं लिहिणार? 10th रूट ऑफ 1024 इज 2. हे जे साईन आहे ना, ह्याला म्हणतात रॅडिकल साईन. काय म्हणतात? रॅडिकल साईन. आणि त्या रॅडिकल साईनचा हा जो पार्ट असतो ना, त्याच्यामध्ये जो नंबर लिहितात तेवढं ते रूट, 10वा रूट म्हणजेच हा नंबर 2 जो तुम्ही सांगताय त्याचा 10वा घातांक 1024 येईल. 5चा चौथा घातांक 625 येईल. बघा 5चा चौथा घातांक 625. इथे 1024चं मी 10th रूट काढलं. 10th रूट म्हणजे 10वं मूळ, दशमूळ म्हणा, ते 2 आहे. म्हणजेच 2चा 10वा घात 1024 आहे. कळलं ना? म्हणजे ज्यावेळी तुम्ही असं म्हणता की एक समजा a घेतला मी, a⁻n इज इक्वल टू x, तर याचा अर्थ काय? nth रूट ऑफ x इज a. बघा a⁻n इज x. कळलं? मग हा जो nth रूट ऑफ x तुम्ही काढतात, ह्याचं फायनल आन्सर जे a आलेलं आहे, हे जर इरॅशनल असेल तर हा सर्ड झाला, तर दिस इज सर्ड. हा नीट आधी विषय लक्षात घ्या. सर्ड म्हणजे काय? आता हा जो बघा तुम्ही इथे मी एनलार्ज करतो जरा. काय होतं बघा की समजा तुम्ही रूट 5 म्हटलं, रूट 7 म्हटलं, तर हा सर्ड आहे. का सर्ड आहे? तर हा इरॅशनल नंबर आहे. रूट ऑफ 16 म्हटलं तर दिस इज इक्वल टू ±4 विच इज नॉट ॲन इरॅशनल नंबर, सो नॉट सर्ड. प्रत्येक रूट साईनमध्ये जे लिहिलं आहे ते सर्ड नव्हे, ते बघायचं आपण. तो इरॅशनल नंबर असेल तर तो सर्ड आहे. रूट 7 इज सर्ड, रूट 16 इज नॉट सर्ड. आणि हा जो रूटच्या आत, रूटला आपण काय म्हटलं आहे? रॅडिकल साईन. मग ह्याला म्हणतात रॅडिकंट. सी दिस इज रॅडिकंट. कोण रॅडिकंट? त्यातला रूट 7 जर मी लिहिलं तर 7 इज रॅडिकंट. मग तो जो रॅडिकंट आहे तो रॅशनल नंबर असला पाहिजे आणि त्याचा आउटकम जे आहे ते इरॅशनल असला पाहिजे, तर तो रूट 7 मग हा सर्ड झाला. समजलं ना? आता समजा तुम्ही क्यूब रूट ऑफ 28 काढलं समजा. क्यूब रूट ऑफ 28 यू कॅनॉट कॅल्क्युलेट ॲज अ रॅशनल नंबर. बघा ना, 27चं क्यूब रूट तुम्हाला काढू शकता 3, कारण 3चा घन 27 आहे.
हा परफेक्ट क्यूब कशाचाच नाही आहे. सो दिस इज नॉट, दिस इज अ सर्ड. हा सर्ड आहे. त्यामुळे ह्या गोष्टी नीट समजावून घ्या. सर्ड म्हणजे शेवटी तो सर्ड हा नेहमी एक इरॅशनल नंबर असतो आणि त्याची ऑर्डर काय, कुठल्या ऑर्डरचा सर्ड आहे. ऑर्डर 2चा सर्ड म्हणजेच रूट, ऑर्डर 3चा सर्ड म्हणजेच क्यूब रूट एटसेट्रा. या गोष्टी नीट लक्षात घ्या. त्यांनी काय म्हटलं आहे बघा इथे, लेट a is 7 and n is 3, then cube root of 7 is surd because cube root of 7 is an irrational number. तुम्हाला असा नंबर मिळत नाही की ज्याचा घन 7 आहे. असा नंबर मिळेल पण तो रॅशनल नाही आहे. रॅशनल नंबर मला सांगा की ज्याचा घन मी केला की 7 येईल. नाही, तुम्हाला समजा मी विचारलं रॅशनल नंबर असा सांगा की ज्याचा घन हा 27 येईल, तर तुम्ही सांगू शकता 3चा घन 27 आहे. म्हणून घनमुळात 27 हा रॅशनल नंबर आहे. 3 त्याची व्हॅल्यू. तो जर इरॅशनल असेल तर त्याला मी सर्ड म्हणतो. शेवटी सर्ड हा एक इरॅशनल नंबर असतो, लक्षात घ्या. आणि nth रूट जर तुम्ही घेतलात, म्हणजे हे असं केलं तुम्ही, हे बघा, nth रूट ऑफ x तुम्ही काढलं आणि समजा ते a आलं. आता प्रश्न विचारा की a हा रॅशनल आहे की इरॅशनल आहे. रॅशनल की इरॅशनल. मग तो रॅशनल आला तर तो नॉट सर्ड. इरॅशनल ओके, दिस इज सर्ड, दिस इज सर्ड, दिस इज नॉट सर्ड. आणि हे जेव्हा तुम्ही nth रूट ऑफ x लिहिता त्यावेळी ह्या सर्डची ऑर्डर काय, n. ही रॅडिकल साईन झाली. ओके, n इज द, दिस n जे आहे दॅट इज ऑर्डर ऑफ द सर्ड. ऑर्डर ऑफ सर्ड. ऑर्डर, नॉट ऑर्डर्ड. ऑर्डर ऑफ सर्ड. म्हणजे इथे ह्या सर्डची ऑर्डर काय, n. समजा मी हे असं लिहिलं क्यूब रूट ऑफ 29. नाउ दिस इज इरॅशनल नंबर, इरॅशनल. मग ह्या सर्डची ऑर्डर काय झाली, 3. आणि रॅडिकंड काय आहे त्याचा, 29. सो हिअर ऑर्डर ऑफ सर्ड. ऑर्डर ऑफ सर्ड म्हणजे रॅडिकल साईनच्या आत जे असतं ना, या बेचक्यामध्ये जे आहे दॅट इज ऑर्डर. इथे काहीच नसतं त्यावेळी ते वर्गमूळ म्हणजे 2 ऑर्डर त्याची. सो ऑर्डर ऑफ सर्ड इथे ही 3 आहे आणि रॅडिकंड काय आहे, 29. रॅडिकंड 29. समजा तुम्ही असं लिहिलं स्क्वेअर रूट ऑफ 5. नाउ दिस इज इरॅशनल नंबर, यू नो. सो दिस इज सर्ड. This is also surd because it is irrational, so surd. This is also surd. What is order of this surd? रूट आहे ना, रूट म्हणजे इथे काहीच नाही लिहित आपण, म्हणजे इथे 2 आहे ते. सो ऑर्डर इज 2. आणि रॅडिकंड काय त्याचा, 5. रॅडिकंड 5. ओके, लाईक दिस यू शुड अंडरस्टँड. सपोज नाव यू टेक से 5th रूट ऑफ say 33. Now here this is irrational number. This is irrational number. कारण बघा 32चा 5वा मूळ मला काढता येतं. 2चा 5वा घात 32 आहे बघा. 2चा 5वा घात 32 आहे. 2 raised to 5 is 32. So if you take 5th root of 32, this is 2. 2 हा रॅशनल नंबर आहे. त्यामुळे 5th root of 35 is not surd. पण 5th रूट ऑफ 35 इज इरॅशनल नंबर, सो इट इज सर्ड. आणि हा जो सर्ड आहे 5th रूट ऑफ 33 त्याची ऑर्डर काय, 5. आणि रॅडिकंड काय तिथे, 33. रॅडिकंड इज 33. सो दिस इज हाऊ वी शुड अंडरस्टँड. आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज ऑर्डर ऑफ द सर्ड. कधी सर्ड म्हणायचं मी, प्रत्येक वेळी रूट दिसला म्हणजे तो सर्ड नव्हे. रूट ऑफ 64 समजा तुम्हाला दिलं तर 64चा रूट हा काय आहे, 64 हा कशाचा वर्ग आहे, 8चा. म्हणजेच वर्गमुळात 64 किती येणार, 8. मग तो रॅशनल नंबर आहे. इट इज नॉट इरॅशनल नंबर, सो इट इज नॉट सर्ड. पण तसंच वर्गमुळात 65 म्हटलं तर तो सर्ड आहे. आय होप यू अंडरस्टूड व्हॉट इज डन हिअर. त्याच्यानंतर आपणाला शिकायचं आहे की सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ द सर्ड. सिम्पलेस्ट फॉर्म.
सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ द सर्ट. म्हणजे काय हा कन्सेप्ट आहे बघा. आता समजा तुम्हाला वर्गमुळात 50 दिलं. वर्गमुळात 50 हे काय आहे बघा, सर्ड आहे ना, कारण 50 हा कशाचा वर्ग नाहीच आहे. म्हणजे वर्गमुळात 50 ही पूर्ण संख्या नाही आहे ना. 50 ही आधी पूर्ण वर्गसंख्या नाही आहे. 50 हा कुठल्याही पूर्ण संख्येचा वर्ग नाही आहे. पण मला 50चे फॅक्टर्स पडता येतील ना. 25 गुणिले 2. आता 50चे अनेक प्रकारे फॅक्टर पडता येतील. 10 गुणिले 5 पण करता येईल. पण 10 किंवा 5 यातली कुठलीही संख्या पूर्ण संख्या नाही. म्हणून आपण ते 25 गुणिले 2 करूया आणि मग 25चं वर्गमूळ 5 आहे म्हणून ते 5 वर्गमुळात 2. याला म्हणायचं सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ द सर्ट. 5√2. समजा तुम्हाला इथे √60 दिलेलं आहे. तर √60 म्हणजे 60चे असे अवयव पाडा की एक त्यातला पूर्ण संख्या असेल. म्हणजे ते 4 गुणिले 15 करता येईल मला. आणि 4चं वर्गमूळ 2 म्हणून हे मला 2 वर्गमुळात 15 असं लिहिता येईल. समजा वर्गमुळात 40 तुम्हाला काढायचं आहे. तर 40 म्हणजे काय होणार, 4 गुणिले 10 असं मला लिहिता येईल. असंच का लिहायचं, 20 गुणिले 2 पण लिहिता येईल. हे जे 40 आहेत ना ते मला 20 गुणिले 2 असं पण लिहिता येईल. पण 20 नाही पूर्ण संख्या, 2 पण पूर्ण संख्या नाही. इथे 4 गुणिले 10 लिहिण्यामागचा फायदा काय की 4 ही पूर्ण संख्या आहे. म्हणून हे 4चं वर्गमूळ किती, 2. म्हणून हे 2 वर्गमुळात 10 असं मला लिहिता येईल. याला म्हणतात सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ द सर्ट. अनेक अशी उदाहरणं घेता येतील तुम्हाला. त्यांनी एक दिले ते बघा, वर्गमुळात 98. 98चं काय करता येईल मला, 98 म्हणजे 49 गुणिले 2 असे मला फॅक्टर्स पाडता येतील. असे पाडण्याचा हेतू काय, 49 ही पूर्ण संख्या आहे. 49चं वर्गमूळ काय, 7. म्हणून 7 वर्गमुळात 2. असे तुम्ही हे सर्ट्स म्हणजे त्याचं काय करता येईल, फॅक्टरायझेशन टाईप गोष्टी आपण करतो. या वर्गमुळात जी संख्या आहे त्याचे आपण असे फॅक्टर्स पाडतो की एक फॅक्टर पूर्ण संख्या असेल. 50चे अनेक फॅक्टर्स पडतील. 25 गुणिले 2 आपण पाडले इथे. याचं कारण काय, 25चं वर्गमूळ मला काढता येतं. 10 गुणिले 5 करून काय उपयोग नाही. 10 गुणिले 5 50. अगदी बरोबर फॅक्टर्स पाडलेत तुम्ही. नो यूज ऑफ दॅट. कारण 10 ही पूर्ण संख्या नाही, 2 ही पण पूर्ण संख्या नाही. 10 गुणिले 5 ना, म्हणजे 5 पण पूर्ण संख्या नाही आणि 10 पण नाही असं. सो आय होप यू अंडरस्टूड. आय विल afterwards there are many problems where they have asked you to write the surts in simple form. So at that time you can work on these issues. Now we have to study similar or like surts. Similar surts. किंवा त्याला दुसरं नाव काय आहे, लाईक सर्ट्स. आता सर्ड म्हणजे काय हे काय मनामध्ये आपल्या गोंधळ असण्याची गरज नाही. सर्ड हा रॅशनल असतो की इरॅशनल असतो, तर सर्ड इज ऑलवेज अन इरॅशनल नंबर अँड यू कॅन सिम्प्लिफाय द सर्ड. सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये सर्ड लिहू शकता. आता 2 सर्ड्स हे सिमिलर आहेत असं आपण कधी म्हणणार, लाईक सर्ड्स कधी म्हणणार, तर त्यातला रूटचा जो भाग असेल, रॅडिकल साईनच्या संदर्भातला जो भाग असेल तो सेम पाहिजे. म्हणजे आता समजा √2 नुसतं मी लिहिलं किंवा 3√2 लिहिलं, 7/3√2 लिहिलं, तर हे सर्व लाईक सर्ट्स आहेत. लाईक सर्ट, त्यामुळे सर्ड त्यातला सेम आहे बघा, √2. सो त्यांनी डेफिनेशन काय दिले बघा, इफ P and Q आर रॅशनल नंबर्स देन P√A and Q√A आर कॉल्ड लाईक सर्ट्स. बघा इथे 1√2 आहे, ते 1, 3, 7/3 हे रॅशनल नंबर्स आहेत, पण त्यांना कशाने गुणलेलं आहे आपण, √2. इथे पण √2, इथे पण √2. सो दे आर लाईक सर्ट्स. त्यांनी काय म्हटलंय बघा, P and Q आर any rational numbers. P and Q are any 2 rational numbers. ते रॅशनल नंबर्स हवेत, रॅशनल नंबर्स. ओके. देन P√A, बघा हे √A and Q√A are like surts. Are like surts. 2 surts are said to be like surts if their order is equal
अँड रॅडिकल्स आर इक्वल, रॅडिकंट्स आर इक्वल. ऑर्डर इक्वल पाहिजे. आता ह्या सर्व सर्ट्सची ऑर्डर काय आहे? 2, कारण ते रूट आहे. आणि रॅडिकंट्स इक्वल आहेत. समजा तुम्हाला असं दिलं 7√3 आणि मग 5√2. ठीक आहे, या रॅडिकलची ऑर्डर 2 आहे, √3ची ऑर्डर 2 आहे, √2ची पण 2 आहे, पण रॅडिकंट्स आर नॉट इक्वल. सो 7 रॅडिकंटचा जर विचार केला तर इथे रॅडिकंट 3 आहे, इथे रॅडिकंट 2 आहे. दे आर नॉट इक्वल. सो 7√3 अँड 5√2 आर नॉट सिमिलर सर्ट्स, आर नॉट सिमिलर सर्ट्स. Okay, so this is about similar surds and corresponding issues. So I hope you have understood that. Okay, now what? Further, we have to work on comparison of two surds. तर कंपॅरिझन करताना तुम्हाला काय केलं पाहिजे? साधं कॉमन सेन्स आहे की सर्डचा जो पार्ट आहे, आता समजा तुम्हाला सांगितलं की एक काय 6√2 आणि 5√5 यांचं कंपॅरिझन करा. I will tell you what is to be done. Instead of going to the theory part, first we will do examples. त्याला Z2A अप्रोच म्हणतात. मला काय करायचं आहे, मला आधी पुस्तकांमध्ये कसं असतं, एक थिअरी देतात ते आणि मग त्याच्यातून काही प्रॉब्लेम सोडवा. आपण ते प्रॉब्लेम सोडवून थिअरी समजावून घेऊया. दॅट इज मोर बेटर वे ऑफ डुईंग द थिंग्स. सो आय हॅव टू कम्पेअर टू सर्ट्स नाव. व्हॉट आय हॅव टू डू? कम्पेअरिंग सर्ट्स. Comparing two surds, which is greater, which is smaller, or are they equal? So if I want to compare, suppose 6√2 is one surd, order 2 ची surd आहे ती, आणि 5√5. I want to compare these two surds. Both surds are of order 2. So what I can do now here is this 6 you take inside root sign, 5 you take inside root sign. एक रूल लक्षात घ्यावा, एखादी क्वांटिटी रूटच्या आत न्यायची असेल तर ती स्क्वेअर करून न्यायची, आणि रूटमधून बाहेर काढायची असेल तर स्क्वेअर रूट काढून ती बाहेर काढायची. म्हणजे कसं बघा, समजा मगाशीच आपण म्हटलं ना, वर्गमुळात 50 हे जे आहे ना, ते आपण कसं लिहिलं? वर्गमुळात 25 गुणिले 2, आणि मग मला 25चा हे मला वर्गमूळाच्या बाहेर काढायचं आहे, म्हणजे 25चं वर्गमूळ 5 आहे म्हणून 5√2 असेल. हा 2 हा रूटमध्येच राहिला, म्हणजेच वर्गमुळातून बाहेर काढताना वर्गमूळ काढून घ्यायचं. आणि हेच मला आत न्यायचं असेल तर आत नेताना तुम्हाला 5चा वर्ग करून आत न्यावं लागेल. 5चा वर्ग गुणिले 2 म्हणजेच ते वर्गमुळात 50 असं आलं. तसंच इथे काय करायचं, मी 6√2 त्यातला जो 6 आहे तो वर्गमुळाच्या आत न्यायचा, म्हणजेच मग ते काय होईल? 36. दिस विल बी वर्गमुळात 36 गुणिले 2, आणि हे काय होईल? वर्गमुळात 25 गुणिले 5. मग 36 गुणिले 2 72 झाले, म्हणून हे वर्गमुळात 72 आणि हे वर्गमुळात 50. नाउ यू नो की ॲज 72 इज ग्रेटर दॅन 50, वर्गमुळात 72 हे ग्रेटर दॅन वर्गमुळात 50 होणार, आणि वर्गमुळात 72 म्हणजे 6√2 आहे. सो हा जो सर्ड आहे 6√2 इट इज ग्रेटर दॅन 5√5. दिस इज व्हॉट वी शुड डू. हे आपल्याला कंपॅरिझन असं करता आलं पाहिजे. ओके, आणखी एक प्रॉब्लेम आपण बघूया. लेट मी मॅनेज दिस. Now what we have to do is, next problem we will try. It is what? 8√3 and root of 192. See what is they are asking. 8√3 is one third आणि root of 192 हा दुसरा सर्ड. बघा 192 हा परफेक्ट स्क्वेअर नाहीच आहे ना, त्यामुळे root of 192 you cannot write as a rational number. त्यामुळे हा सर्ड आहे, हा सर्ड आहेच. √3 being the third, 8√3 is a third. मग आता मी काय करणार? आय वॉन्ट टू कम्पेअर दिस टू. सो प्रॉब्लेम इज दिस, कम्पेअर दिस टू सर्ड्स. सो व्हॉट आय विल डू? 8√3 जे आहे ते मी कसं लिहिणार? मला वर्गमुळात तो 8 वर्गमुळात न्यायचा आहे, म्हणजे स्क्वेअर करून नेणार.
म्हणजे 8चा वर्ग गुणिले 3 म्हणजेच ते काय होणार 64 गुणिले 3 म्हणजेच काय होणार 192. आणि दुसरं तुम्हाला रूट ऑफ 192 दिलेलंच आहे. सो 8√3 and root of 192 are equal surds, are equal. Both the surds are equal. Their value is same. Take third problem, 7√2 and 5√3. See, 7√2 and 5√3. We have to compare these two. 7√2 and 5√3. We have to compare these two. मग कसं करणार आपण 7 हा रूटच्या आत न्यायचा आहे. सो 7√2 if you take 7 inside it is 7 square into 2 म्हणजेच ते 49 into 2. सो इट इज रूट ऑफ 98. आणि हे जे 5√3 आहेत त्याच्यामध्ये सुद्धा 5 हा आत न्यायचा आहे मला. सो 5चा वर्ग करून मी आत नेणार. 5चा वर्ग गुणिले 3 म्हणजे ते 25 त्रिक 75 झालं. ओके. सो हियर इट इज रूट ऑफ 75. पण आपणाला माहिती आहे की 98 आणि 75 ह्याच्यामध्ये 98 हा मोठा आहे. 98 इज ग्रेटर दॅन 75. सो रूट ऑफ 98 म्हणजे 7√2 इज ग्रेटर दॅन 5√3. एक प्रॉब्लेम इथे झालेला आहे. मी ह्या प्रॉब्लेममध्ये इथे 25 गुणिले 5 मी 50 लिहिलेले आहे. सो दॅट इज नॉट ट्रू. सो इट इज 125. त्यामुळे इथे 125 येणार. एक्स्ट्रीमली सॉरी. सो इट इज रूट ऑफ 125. आणि मग काय होतंय बघा, 72 ही जी संख्या आहे ती 125 पेक्षा लहान आहे. त्यामुळे वर्गमुळात 72 हे इथे जे ग्रेटर दॅन लिहिले आपण, आय विल इरेज ऑल दॅट. सो दिस इज व्हेरी व्हेरी सिली एरर. आय एम व्हेरी सॉरी फॉर दॅट. 72 हे लेस दॅन 125. ऑल दीज थिंग्स आर लेस दॅन, नॉट ग्रेटर दॅन. ओके. सो दिस इज लेस दॅन. सो वर्गमुळात 72 लेस दॅन वर्गमुळात 125 म्हणजे 6√2 इज लेस दॅन 5√5. सो वर्गमुळात 72 लेस दॅन वर्गमुळात 125. त्यामुळे इथे जे 6√2 होते इट इज लेस दॅन 5√5. ओके. सो दिस इज हाऊ यू कॅन कम्पेअर टू सर्ट्स, which is greater, which is smaller, etc. So I hope you understand whatever is discussed in this particular lecture. We will continue in the next lecture. Okay. Thank you. Have a nice day.